नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. दुपारच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या घटनांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी येतेय कणकवलीतून. पालकमंत्री नितेश राणे अवैध धंद्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात थारा देणार नाही असं सांगतायत. मात्र दुसरीकडे भाजप कार्यकर्ते राजरोसपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोवा बनावटीची अवैध दारू आणतात. पोलिसांच्या कारवाईवरून ही बाब उघड झाली असून अवैध धंदे बंद करण्याची घोषणा केवळ जनतेची दिशाभूल करण्याचा हल्लाबोल ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय. कालच बघितलं असाल तुम्ही की बांदा चेकपोस्टवरती ही मोठ्या प्रमाणात कारवाई गोवा बनावट दारू विक्रीची झालेली आहे आणि 5 लाखाची दारू या ठिकाणी पकडली गेली आहे गोवा चेकपोस्ट ज्या ठिकाणी सिंधुदुर्गवर. आणि ही मोठी कारवाई या पोलीस यंत्रणेने केलेली आहे. अशीच बरेच कारवाई कालही 7 लाखाची कुठेतरी दारू पकडली गेली. गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहे आणि ह्याच्यावरती पोलीस यंत्रणेचा एक्साईज डिपार्टमेंटचा काहीही कंट्रोल राहिलेला नाही. त्यामुळे खरं म्हणजे पालकमंत्र्यांना किंवा प्रशासनाला प्रश्न विचारले पाहिजेत. त्यांचेच भाऊ कुडाळ मालवणचे आमदार ह्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत आहेत की ड्रग्स असेल, गांजा असेल, बनावट दारू असेल, अशा पद्धतीचे राजरोसपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे धंदे अवैध धंदे या ठिकाणी चालू आहेत आणि ह्याला प्रशासन नाकारत आहे का? प्रशासन ह्याला पाठीशी घालत आहे का? राजरोसपणे जे हे करतायत, हे जे कार्यकर्ते करत आहेत ते कोणाचे आहेत? काल एक भाजप कार्यकर्ता, कणकवलीचा कार्यकर्ता चिंदरकर म्हणून पकडला गेला आणि त्याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. काल पोलीस यंत्रणेने त्याला पकडलेलं आहे आणि त्याचंसुद्धा नाव या पोलीस यंत्रणा बाजूला काढून त्याच्यावरती गुन्हा न दाखल करण्याचं धाडससुद्धा करेल अशी भीती या ठिकाणी जनतेमध्ये आहे. त्यामुळे अशा जे कार्यकर्ते जे बोगस काम करत आहेत त्यांनी 5 लाखाची दारू काल पकडली गेली. पण असं मी म्हणेन की गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी कोट्यवधीची दारू एका कार्यकर्त्याने विक्री केली असेल. असे भाजपचे अनेक कार्यकर्ते यामागे आहेत आणि ते सिंधुदुर्गमध्ये गोवा बनावट दारूची विक्री असेल, अवैध धंदे असतील, ड्रग्ज असतील, अशा पद्धतीचे पण गांजा असेल, अशा पद्धतीचे पण धंदे करू शकत असतील अशी शंका मनामध्ये येते. त्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे आणि ही गोवा बनावट दारू ही विक्री ही सिंधुदुर्गातनं हद्दपार झाली पाहिजे. आणि जे युवक जे भरकटत आहेत त्यांनासुद्धा एक प्रशासनाने साथ दिली पाहिजे. अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. एक्साईज डिपार्टमेंटला ही सगळी पूर्ण यादी, म्हणजे जे गोवा बनावट दारू विकत आहेत त्यांची पूर्ण यादी ह्या एक्साईज डिपार्टमेंटकडे असते. त्यांना त्याचे मोठ्या प्रमाणात हप्ते पोच होत असतात. त्यामुळे ह्यांच्याकडनं ती यादी पोलीस यंत्रणेने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी, पालकमंत्री नितेश राणे यांनी घ्यावी आणि त्यांच्यावरती कारवाई करावी आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचं समाधान करावं. अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची असेल. नाहीतर एक्साईज डिपार्टमेंटला जाब विचारल्याशिवाय शिवसेना राहणार नाही. अशा पद्धतीची कारवाई न झाल्यास शिवसेना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 3 तासात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. कणकवली तालुक्यात रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून अनेक ठिकाणी ओढे, नाले दुथडी भरून वाहत आहेत. सखल भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे. पाऊस जो आहे तो पडतोच आहे. आता थोडीशी पावसाने सकाळी उसंती घेतलेली आहे. काल रात्रभर कणकवलीमध्ये पाऊस पडत होता आणि त्यामुळे जी पाण्याची पातळी नदींची ती वाढलेली दिसते. आपण जरी ह्या कणकवलीतील जानवली नदीवर आहोत. जानवली नदीची पाण्याची जी पातळी आहे ती वाढल्यामुळे ही नदी आता दुथडपा भरून वाहत आहे. एकंदरीत पाऊस जर कमी झाला तर याची पातळी कमी देखील होऊ शकते. पण काल दिवसभरात एक 52 मिलीमीटर पावसाची नोंद कणकवली तालुक्यात झालेली आहे आणि त्याच दरम्यान बघितलं तर सिंधुदुर्गात येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. तसेच दिवसभरात आज सकाळीच म्हणजे हवामान खात्याने सांगितलं आहे की पुढील 3 तासात अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असं देखील सांगितलं. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. पण एकंदरीत बघतोय की सध्या ह्या जानवलीच्या नदीमध्ये जे पावसामुळे नद्यांच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. सकाळी थोडीशी विश्रांती घेतलेली होती, पावसाने विश्रांती घेतलेली आहे, पण रात्रीपासून कणकवलीमध्ये जोरात पाऊस सुरू होता आणि त्यामुळे ही नद्यांची पातळी वाढताना आपल्याला दिसत आहे. हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आपल्याला समजत आहे. कॅमेरा साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.
सिंधुदुर्गात अवैध गुटखा तस्करी विरोधात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पुन्हा एकदा मोठी कारवाई करत मुंबई गोवा महामार्गावर तब्बल 30,13,450 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ आणि मालवाहू वाहनं जप्त केली आहेत। या कारवाईत तिघांना ताब्यात घेण्यात आलंय। त्यांच्या विरुद्ध अन्न सुरक्षा आणि मानके कायदा तसेच भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय। स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं 3 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ओरोस खरियेवाडी येथील खालसा पंजाबी ढाब्यासमोरील गोवा मुंबई महामार्गावर सापळा रचून ही धडक कारवाई केली। या कारवाईत दापोली येथील गोपाळ राजाराम गवस, माठेवाडा येथील शिरीष सुभाष गवळी आणि बांदा येथील सिद्धेश सुभाष केसरकर यांना ताब्यात घेण्यात आलाय। झडती दरम्यान 21,63,450 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ तसेच 8,50,000चं बडा दोस्त मालवाहू वाहन असा एकूण 30,13,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। सिंधुदुर्गात येणाऱ्या प्रकल्पांबाबत पालकमंत्र्यांची दुटप्पी भूमिका स्पष्ट झाली आहे। आजगाव येथील जिंदालच्या प्रस्तावित खनिज प्रकल्पापासून देवगडातील प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पापर्यंत प्रत्येक तालुक्यात पालकमंत्र्यांनी जिल्हावासियांची दिशाभूल केली आहे, असा आरोप ठाकरे शिवसेनेचे नेते माजी खासदार परशुराम उपरकर यांनी पत्रकार परिषदेत केला। झालेल्या देवगडमधल्या आंदोलनाला आमचा पाठिंबा होता आणि त्या आंदोलनाला मी पोहोचू शकलो नाही, कारण कोकण कन्या रेल्वे उशिरा आल्यामुळे। पण जिल्ह्याचे पालकमंत्री त्या मतदारसंघाचे आमदार जनतेला फसवतायत, मतदारांना फसवतायत आणि जनतेला गोलमाल करण्याचा प्रयत्न करत आहेत। आज पालकमंत्र्यांना ज्यावेळी या प्रकल्पाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी देवगडमध्ये 1 कोटीचा अणुऊर्जा प्रकल्प येणार ही आल्यानंतर पालकमंत्र्यांनी पाडगावमध्ये जाऊन अशा प्रकल्प देवगडमधले एकही परत जाऊ देणार नाही अशा प्रकारची वक्तव्य करून या प्रकल्पातून रोजगार किती मिळणार आणि रोजगार किती होऊ शकेल हे सांगण्याचा प्रयत्न केला। मात्र आडबंदर, मुनगे, हेदळे या गावागावातून लोक आता विरोध होऊ लागला। त्या विरोधानंतर परत पालकमंत्र्यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी आपली भूमिका बदलली की पर्यावरण जर प्रदूषित करणारे प्रकल्प असतील तर त्याला मी विरोध करीन। ज्याप्रमाणे आजगाव, धाकोरा या भागामध्ये जिंदालचा मायनिंग प्रकल्प येत होता, त्या ठिकाणी ज्यावेळी त्यांच्या जवळच्या बँकेचे चेअरमन त्यांनी ते ड्रोन सर्वे करायला सांगितला होता, ते 2 सर्वे करत असताना तिकडच्या ग्रामस्थांनी त्या सर्वे करणाऱ्या मुलांना मारहाण केली आणि त्याच्यावरून माहिती ओझवली। त्यावेळी माहिती आली की त्यांचेच खास बँकेचे चेअरमन त्या असलेल्या ड्रोन शूटिंग करण्यामागे होते। त्यांनी एक राजगड हॉटेलला ठेवलं होते। त्यांना कळल्यानंतर त्याही ठिकाणी जाऊन ज्या वेतोबाच्या मंदिरात ग्रामस्थांसमोर तो प्रकल्प होऊ देणार नाही, हे प्रकल्प खऱ्या अर्थाने केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे आहेत। केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आज देवगडच्या प्रकल्पाबाबत पण किंवा याही प्रकल्पाबाबत एकही पत्र कोणत्याही प्रकारचं नितेश राणे पालकमंत्री यांनी दिलेलं नाही। त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा कॅबिनेटला मुद्दा उपस्थित केला नाही। त्याचबरोबर येणाऱ्या अधिवेशनातही कुठे प्रश्न उपस्थित केला नाही। तीच परिस्थिती आंबा बागायतदारांची आहे। आंबा काजू बागायतदारांनी काढलेला राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली काढलेला मोर्चा, त्या मोर्चाला मागील अधिवेशन सोडून स्वतः अधिवेशनात उभे राहिले आणि त्या मोर्चाला आले आणि भाषण करून गेले की तुम्हाला कोणत्याही प्रकारची तुमची मागणी मी लावून धरणार। त्या अधिवेशनात कोणत्या प्रकारचं काही देऊ शकले नाहीत। याही अधिवेशनात कोणत्या प्रकारचं करणार। शेवटी देवगडच्या जनतेला आणि आंबा बागायतदारांना आज 220 रुपये प्रति झाड आणि काजू बागायतदारांना 0 मदत हे आज प्रकल्प, त्याचमुळे आज आंदोलन झालं।
आंदोलन करायला, पण तिथेही आंदोलन ते अगदी दाबण्याचा चेपण्याचा प्रयत्न केला, पण ते आंदोलन दाबलं असलं तरी जनतेच्या मनात आंदोलन आणि या सरकार विरुद्ध आणि या केंद्र सरकार राज्य सरकार विरुद्ध ही नाराजी पसरलेली आहे. ही नाराजी वरती पांघरून घालता येणार नाही. जे नारायण राणेंच्या पावलावर किंवा नारायण राणेंच्या आदेशानुसार चालणारे नितेश राणेंनी त्या प्रकल्पाला रत्नागिरीमध्ये वक्तव्य केलं. जो प्रकल्पाला विरोध करेल त्याला फटके घालणार. आज एवढे प्रकल्पाला 2,500-3,000 लोक विरोध करायला आले, त्या लोकांना फटके घालायला नारायणने येणार आहेत का? नारायण येऊ शकतील का? म्हणजे नुसत्या लोकांना धमक्या द्यायच्या आणि लोकांना घाबरवायचं, याला आता धमक्याला आणि लोकांना घाबरणार नाही. जनतेला आता कळू लागलेलं आहे, राणे कुटुंबीय आपल्या स्वार्थासाठी आणि आपल्या असलेल्या हितासाठी हे प्रकल्प आणू पाहत आहेत. हे प्रकल्प त्यांच्या कोणत्याही ह्याच्यासाठी नसून ते विरोध करणार नाहीत. या विरोध मावळण्याचा प्रयत्न करतील, पण जनतेला आता अजून याबाबत प्रकट करण्याकरता आणि या अणुऊर्जा प्रकल्पाच्या बाबतीत विरोधात आणि आंबा बागायतदारांना मिळणारी नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, यासाठी आता अणुऊर्जा प्रकल्प बाधित गावांना गावागावामध्ये जाऊन आम्ही भेटी देणार आहोत. गावातल्या लोकांना भेटणार आहोत. शिवसेना पूर्णपणे या प्रकल्पाच्या विरोधात तुमच्या पाठीमागे आहे हे सांगणार आहोत आणि त्याला धीर देण्याचं काम आम्ही करणार आहोत. कारण अशाच प्रकारचे सर्व प्रकल्प पालकमंत्र्यांचे बोगस आणि लोकांना फसवणारे आहेत. ज्याप्रमाणे बोट आणली, त्या बोटीच्या कंपनीला पण त्यांनी 2,93,00,000 डिझेलसाठी देऊ शकले, पण आमच्या मच्छीमार बांधवांचं जे डिझेल वाढलेलं आहे ते डिझेल कमी करू शकत नाही मत्स्य उद्योग मंत्री. हेच मच्छीमारांचं हित बघणारे मत्स्य उद्योग मंत्री या बाबतीत मच्छीमार, आंबा बागायतदार आणि जे अणुऊर्जा प्रकल्प बाधित प्रकल्प असलेले लोक, हा बाधित प्रकल्प नुसते ते गावातले होणार नाही आहेत, तर संपूर्ण रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा होणार आहे. आणि या अणुऊर्जा प्रकल्पाचा आता युरोपमध्ये पण उष्णता वाढल्यामुळे, या उष्णतेमुळे आता अणुऊर्जा प्रकल्प युरोपमधले बंद करावे लागले. म्हणजे वातावरण किती दूषित करतं हे आता युरोपवाल्याला कळलं आहे. जे युरोपमध्ये बसलेले अणुऊर्जा प्रकल्प अगदी तांत्रिकदृष्ट्या, भौतिक दृष्ट्या व्यवस्थित, पर्यावरणदृष्ट्या व्यवस्थित बसवले असले तरी त्याही ठिकाणी आता उष्णता मोठ्या प्रमाणात वाढू लागलेली आहे. याचा परिणाम, या अणुऊर्जेचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व झाडाझुडपांना, आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना आणि सर्व शेतकऱ्यांना हा होणार आहे. त्यावेळी फक्त ती गावं बाधित होत आहेत, म्हणजे गावापुरतीच नाही, ती गावं आज जात्यात असतील, उद्या आज तुम्ही सुपात असाल, पण भविष्यात तुम्ही जात्यात जाणार आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यातल्या जनतेने त्या असलेल्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात जिल्ह्यातल्या जनतेने उभं राहण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आपण जिल्ह्यातल्या जनतेला मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो, या प्रकल्पाला सर्व जिल्ह्यातल्या जनतेने विरोध करून हा प्रकल्प, जसा नाणारचा प्रकल्प नाणारवासियांनी हाणून पाडला, तसा हा प्रकल्प पण आपण हाणून पाडूया, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. सावंतवाडी नगर परिषदेकडून पुण्यश्लोक हिज हायनेस श्रीमंत मेजर पंचम खेमराज तथा बापूसाहेब महाराज पुण्यतिथीनिमित्त जिल्हास्तरीय नगराध्यक्ष चषक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी नगराध्यक्ष संजू परब, नगरसेवक अजय गोंदावळे यांच्यात कॅरमचा डाव रंगला. संजू परब आणि ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी हा डाव जिंकला. रिपोर्ट किया मग डायरेक्ट ब्लॉक करून टाकला तुम्ही वाईट. आता हॅट्रिक. अरे वो
साहेब ही जात डबल मारली एक मिनिट काही काढून ठेवा मग साहेब साहेब खैशी नाही घेऊ शकत अरे हॅट्रिक साहेब आता हॅट्रिक अरे ब्लॉक डायरेक्ट क्वीन वरती मॅडम ब्लॉक हटायचं मॅडम आणि ब्लॉक हटायले क्लीन शॉट अरे आता दुसरी अरे क्लोज एकदम अजय फक्त क्वीनच्या मागे या साहेब साहेब ठीक आहे साहेब आमचे लांबचे चला गेम ओव्हर अरे वा आज पार्टी पार्टी अरे साहेब काय यार साहेब काय हो मॅडमांचे अरे ती आणून तरी ठेवा हा चला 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 झाला झाला बॉलला लागलाय मॅडम आणि आता फिनिशर गेम फिनिशर या बातम्यांसह दुपारच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.